आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। गिरणी कामगारांच्या मुंबईतील हक्काच्या घरांसाठी येत्या 10 मार्चला विधानसभेवर मोर्चा काढण्यात येणार आहे। मुंबईतील हक्काच्या घरांसाठी हजारोंच्या संख्येने गिरणी कामगार यात सामील होणार आहेत। सावंतवाडीत झालेल्या बैठकीत गिरणी कामगारांनी याबाबत निर्धार केला असून राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार निवृत्ती देसाई काय म्हणाले पाहूया। श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी, आज ह्या ठिकाणी मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय। पत्रकारांचं आणि उपस्थित सर्व माझे कामगार बंधूंचं आणि माझे सहकारी बजरंग चव्हाण साहेब देखील या मीटिंगला, या मॅडम उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी सहकार्य करतो। आणि जो प्रश्न मला तुम्ही विचारलेला आहे त्या प्रश्नाला उत्तर देणं मी बंधनकारक आहे। गेली 15-20 वर्ष या कामगारांच्या घरासाठी आम्ही संयुक्त लढा गिरणी कामगार समिती ही आमची एक मूठ आणि एक जिद्दीनं आम्ही 16 संघटना लढतोय। आज आम्ही राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या वतीनं आज आम्ही ही मीटिंग लावलेली आहे। आमचे नेते सचिन भाऊ आहिरजी हे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री गृहनिर्माण असताना त्या काळामध्ये जवळजवळ 15 ते 16 हजार घरं त्यांच्या काळात दिली गेली। आणि 17वा कलम जो होता तो आम्ही संयुक्त गिरणी कामगार समिती आम्ही एकत्र आल्यानंतर तो 17वा कलम देखील तो आम्ही सेलू वांगणीचा रद्द केला आणि आमचा हक्क आम्ही या गिरणी कामगारांचा प्राप्त करून घेतलेला आहे। आणि 10 तारीखला उद्या प्रचंड असा 20-25 हजाराचा महाराष्ट्रातून गिरणी कामगारांचा या अधिवेशनच्या काळामध्ये आम्ही धडक मोर्चा काढण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे। सर्वांनी एकजूट एकमूठ आम्ही ठेवलेली आहे आणि त्या मोर्चाला आमचे नेते आमदार सचिन भाऊ हजर राहणार आहेत आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाचे आमदार काही नेते त्या मोर्चाला सहभागी होणार आहेत आणि तिथं आपलं मतही व्यक्त करणार आहेत। आणि आम्ही सत्तेत असणाऱ्या आमदार खासदार या लोकांना देखील निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी देखील येऊन आम्हा गरिबांना श्रमिकांना न्याय द्यावा अशी आमची त्यांना विनंती।